तर आज आपल्याकडे एक पेशंट आलेले आहेत. तर त्यांचं स्वतःचा वर्कशॉप आहे, म्हणजे स्वतःचं इंजिनिअरिंग वर्कशॉप आहे आणि त्यांचं फार असं म्हणजे बाहेर जास्त ड्रायव्हिंगचं जास्त काम आहे त्यांचं, म्हणजे क्लायंट्सला भेटणं करणं या सगळ्या गोष्टी. तर काकांचं कसं आहे की त्यांचं रोजचं जे ड्रायव्हिंग आहे ते जवळजवळ 70-80 किलोमीटर असं ते रनिंग करत असतात. आणि त्यामुळं काय झालेलं आहे की त्यांचं मानेचे जे मणके आहेत ते थोडेसे झिजलेले असल्यामुळं त्यांच्या हाताला या हाताला या हाताला मुंग्या येतात त्यांच्या, ठीक आहे. आणि या साईडला पण त्यांचं पाठीची जी बाजू आहे तर इथे त्यांना पेन होत आहे, ठीक आहे. तर आता आपण काय करणार आहे, बोन सेटिंगच्या माध्यमातून म्हणजे कायरोप्रॅक्टिक ट्रीटमेंटच्या माध्यमातून त्यांचे जे जे सगळे जे सांधे आहेत त्यांचे जे जॉईंट्स आहेत ते जॉईंट्स आपण काय करणार आहे म्हणजे हलवून जागेवरती बसवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता या केसेसमध्ये काय होतं की जास्तीत जास्त लोक की जेव्हा ड्रायव्हिंग करत असताना त्यांना स्पीड लिमिट काय माहीत नसतं, किंवा जो काही खड्डा येतोय जर काही बाबा स्पीड ब्रेकर येत असतील तर ते त्याच्यावरून कुठल्या स्पीडने जायचं, किती स्पीडने जायचं, तर हे आपल्याला ते माहीत नसतं किंवा आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. तर त्यामुळं काय होतं की ड्रायव्हिंग करत असताना तर इथे आपले जे जॉईंट्स आहेत, खास करून मानेचा मणका आणि कमरेचा मणका, ह्याच्यामध्ये झीज लवकर निर्माण होते. आता आपण किती वर्ष ड्रायव्हिंग केले ह्याच्यावरती ते अवलंबून आहे. तर आज काकांचं आपण बोन सेटिंग करणार आहे आणि बोन सेटिंगच्या माध्यमातून त्यांचे जे डिसअलाइन झालेले जे मणके आहेत, म्हणजे जे मणके सरकलेले आहेत किंवा ज्या मणक्याची झीज झाल्यामुळे ते सरकलेले आहेत, अशा मणक्यांना आपण जागेवरती आणून बसवणार आहे, ठीक आहे. काका एकदम तुम्ही अंग एकदम रिलॅक्स सोडायचं आहे, एकदम लूज सोडायचं आहे, टाकून जायचं नाही. तुमचं ऑपरेशन कुठलं काय झालं होतं का? आधी फक्त, बाकी कुठं हाड वगैरे काय मोडलं होतं, स्क्रू रॉड वगैरे काय बसवलेलं नाही. तीन फोटो दुसऱ्या आता आपण सर्वायकलचं ॲडजस्टमेंट करणार आहे. सर्वायकल म्हणजे मानेचा मणका, ठीक आहे. तर मानेचे मणके जे त्यांचे दुखत आहेत किंवा मान अशी हलवताना त्यांना त्रास होतोय, तर त्यासाठी आपण सर्वायकल ॲडजस्टमेंट करणार आहे. मान एकदम दिली सोडा, सही सोडायची. बॅलन्स करूया. आता सर्वायकल आपण ॲडजस्ट केलेलं आहे. आता आपण त्यांचं शोल्डर ॲडजस्ट करणार आहे. हा जो हात जो त्यांचा दुखतोय, ठीक आहे, त्यासाठी इकडे शोल्डरचा जो जॉईंट आहे इथं दुखतोय, इथे मागे जो स्कॅपुला म्हणून एक असा पार्ट असतो आपल्या खांद्याच्या मागे, तर त्याचंही ॲडजस्टमेंट आता आपण करणार आहे. काका असं जर हात उचला